या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। युवा नेते उद्योजक विशाल परब आपल्या मूळ गावी वाडोसला गणपतीत 11 दिवस न चुकता सहकुटुंब येत असतात। आपल्या कुटुंबातील सर्वांसोबत गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात ते साजरा करतात। या त्यांच्या सौभाग्यवती वेदिका, मुलगी भार्गवी, मुलगा विराज हे सगळे गणपती उत्सवात रममाण होतात। पाहूयात। गणपतीचं उद्या 11वा दिवस आहे, आज 10वा दिवस आहे। उद्या जवळजवळ गणपती कोकणातील उत्सव संपतोय। मी आहे भाजपचे महाराष्ट्राचे युवा नेते आणि युवा उद्योजक विशाल परब यांच्या घरी। आज पूजा आहे आणि सगळं कुटुंब त्यांचं अतिशय गणेशोत्सवामध्ये रममाण झालेलं पाहायला मिळतं। पत्नी आहेत, आई वडील सगळे नातेवाईक पाहायला मिळतात। आपण विशालजी यांच्याकडे जातोय वेळात वेळ काढून, आणि तो पण कुटुंबियांसाठी वेळ देतात। 10 दिवस आज झालेत, 11 दिवस कसा असतो उत्सव गणपतीचा तुमचा? गेले कित्येक वर्ष आम्ही जो उत्सव आहे तो आम्ही ह्या घरामध्येच करतोय आणि गेले कित्येक वर्षाचा प्रोग्राम हा अशा थाटामाटातच केला जातो। विशेष करून गेले 3 वर्ष कोविडचा काळ होता आणि त्याच्यानंतरचा हा 4था वर्ष आहे। हा आगळा वेगळा गणपती ह्या वर्षीचा झालाय, कारण कोविडच्या काळामध्ये नैराश्याचं वातावरण होतं, संपूर्ण परिस्थिती गंभीर होती, पण परमेश्वराने आणि गणपती रायाने हे सगळी रोगराई या सिंधुदुर्गात, कोकणात आणि या पूर्ण जगामधली घालवलेली आहे। त्यामुळे गणपती रायाला आम्ही साकडं घालतोय की येणारा काळ हा असाच जावो आणि आमचं सगळं कुटुंब असं सुखी व्हावं। तसंच कुटुंबासोबत पूर्ण आमच्या या संपूर्ण जीवनसृष्टीवरती चांगले दिवस यावत, सगळे प्रत्येक व्यक्तीचे चांगले दिवस यावत, एवढंच मी परमेश्वराकडे आराधना करतो। वहिनी आहेत, वहिनी खरं तर साहेब बिझी असतात, पूर्ण देशात फिरत असताना कसा टाइम स्पेंड करतात हे 11 दिवसाचे, आणि तुम्ही कसा वेळ देता, कसा हा सण साजरा करताय? वर्षातले 365 दिवस हे नेहमी आपल्या कामातच व्यस्त असतात, पण गणेश चतुर्थीचे 11 दिवस हे गणेशासाठीच ठेवलेले आहेत ते, आणि ते खास दिवस आहेत, त्यामुळे त्यात कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जात नाही। मुलं असतील किंवा मुलं, कुटुंब, फॅमिली, पूजा पाठ ह्याच्यासाठी पूर्ण वेळेने 100% वेळ दिला जातो आणि आम्ही त्यात समाधानी आहोत। आज पूजा होती दिवसभरामध्ये, आज दिवसभरात पूजा होती आणि पुऱ्या 365 दिवसांमध्ये हे 10 दिवस असे आहेत की आम्हाला त्याच्यातली पूर्णपणे वेळ भेटला जातो आणि त्याचे आम्ही शतशः ऋणी आहोत गणेशाचे। हा सगळा टाइम स्पेंड करत असताना तुमचे फोटो व्हायरल झाले जमिनीवर बसून जेवण, आणि तो पण कुटुंबीय असतात, विशेषतः मित्र परिवार प्रितेश रावळ पाहायला मिळाला, काय सांगाल? मी गेले गणपतीचे 11 दिवस हे मी माझ्या कुटुंबासोबत, तसंच पूर्ण सिंधुदुर्गामध्ये मला वाटतं अनेक गणपती पाहतोय माझ्या मित्रमंडळी आणि कार्यकर्त्यांचे। हे पाहत असताना आज काही मित्रमंडळी, मला वाटतं आजच काही गोष्टी जाहीर झाल्यानंतर मित्रमंडळी चर्चा विनिमय आणि गणपतीचं दर्शनासाठी आले होते। त्यामुळे आज माझी सवय आहे की मी कोणीही मोठा नसून मी सर्वसामान्य घरातीलच एक व्यक्ती आहे आणि मला केव्हाही लाज वाटत नाही। मी कुठेही तुम्ही सांगा, कुठल्या टपरीवर सांगा, माझी त्या ठिकाणी बसण्याची क्षमता असते। त्यामुळे मी माझे मित्रमंडळी जो असेल त्याला मी त्याचा होकाराला होकार मी देत असतो। विशालचे वडील आहेत, पूर्वीचा गणपती म्हणजे तुम्ही त्यावेळेची फार गरीब परिस्थिती होती आणि आता
3 मुलगे, सुना, नातवंड याच्यासोबत जी चतुर्थी उत्सव साजरा करतात, काय फरक आहे आणि कसा आनंद होतोय? जसं पूर्वी करत होतो त्यापेक्षा आता ही मुलं ज्यादा करतात. गणपतीचा उत्सव जोरात साजरा करतात, पूजा असते आणि सर्व मुलं एकत्र येऊन गोविंदाने नांदतात. आई काय सांगाल, आता गुत्रावळ वाढली, संख्या पण भरपूर वाढली, मुलं आहेत सगळे, 11 दिवस कसा आनंदात? खूप आनंदात. लहान मुलांमुळे खूपच आनंद वाटतो. खूप मस्ती करतात, फटाके लावतात, त्याच्यामुळे 11 दिवस कधी झाले कळतच नाही. विकास, कसे एन्जॉय करतात तुम्ही तिन्ही भाऊ आणि सगळे परिवार? गणपतीचे सगळं कुटुंब एकत्र येऊन नांदतात, त्यात खूप समाधान वाटतं आणि त्यामुळे पूर्ण वर्ष आमचे एकत्र गेलेलं एक समाधान मनामध्ये राहतं. वहिनी आहेत, वहिनी तुमची पहिली चतुर्थी असेल ह्या घरामध्ये, कसा आनंद होते? खूप जास्तच, आणि ही सगळी एकत्र येतो आम्ही गणपतीतले हे 11 दिवस, तर आम्ही खूप आनंदाने आणि गुण्यागोविंदाने एकत्र राहून साजरा करतो हा उत्सव. सासरे विशालजी सासरे आहेत, काय सांगाल, मुलीचा सुखद परिवार बघून कसा आनंद होतोय? मला एवढा आनंद होतोय की अप्रतिम. म्हणजे विशालचे जे काही गुण आहेत लीनतेचे, आणि त्याचं हे सगळे प्रतीक आहे जे आज ते नावलौकिक होते. कुठे एकदा त्यांनी एक BMW आली होती, आणली होती, नवीनच कोरी गाडी होती, आणि एका कार्यक्रमाला जात होते आणि एक वाटेक एक मागासवर्गीय हात दाखवला. त्या ग्रस्तांनी गाडी थांबवली, तिला त्या कार्यक्रमाला घेऊन गेले. एवढे लीनतेचे स्वभाव आहे आणि त्याचं हे प्रतीक आहे असं मला वाटतंय, आणि त्याला माझ्या मुलीची पूर्ण साथ आहे. मुलीची साथ आहे म्हणताय तुम्ही, कशा समाधानी आहेत विशेषतः 11 दिवसाच्या गणेशोत्सवामध्ये? भरपूर समाधानी आहे. 11 दिवस इतके समाधानीचे आहेत की कितीही गरीब माणूस असू दे, ह्या 11 दिवसात तो भयंकर समाधानी असतो. जिल्हाध्यक्ष तुमचे मित्र आहेत प्रभाकरजी, आणि फार जुन्यापासून मित्र आहेत, तुम्ही पण निवडून आलेला होता आणि त्यांच्याबरोबर ऋणानुबंध आहेत. कशी जी त्यांची उंची गाठण्याची स्थिती आहे, कसं कौतुक करायला, आणि त्यांच्याकडे तुम्ही किती वर्ष गणपतीला येत नाही? आज लहानपणापासून आम्ही शाळेत एकत्रच एका वर्गात शिकलो. त्यांचं मूळ घर तिकडे आमच्या एका वाडीवर होतं आणि आमचे घरगुती संबंध म्हणजे एक परिवारच आहे आज आमचा आणि त्यांचा. कुठचाही जर कार्यक्रम असेल इथे तर मी आल्याशिवाय तो कार्यक्रम होत नाही अशा पद्धतीचा, आणि आमच्या घरी गणपती आणि बघितल्याशिवाय कुठचाही कार्यक्रम होत नाही अशा पद्धतीने. त्यांची मुलं ही खूप मोठ्या विचाराची आहेत. त्यांनी आज जो काय आपल्या जीवनामध्ये जे काय उंची गाठली आहे ती वडील आहेत, त्यांची आई आहे आणि हे सगळे परिवार त्यांचा आहे. त्यांची साथ असल्यामुळे ती उंची गाठू शकलेत. आज या ठिकाणी सुद्धा मला जिल्हा परिषद सदस्य किंवा आज जी पदं मिळाली त्याच्यामध्ये ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. सगळ्या पदामध्ये प्रभाकर परब माझ्या इलेक्शनमध्ये किंवा इतर कार्यक्रम जे असतात कार्यक्रम आम्ही घेतो त्याच्यामुळे वेळोवेळी मला मित्र या नात्याने सहकार्य करतात. आणि हा असा परिवार आम्हाला एक गावामध्ये एक व्यक्तिमत्व, चांगलं व्यक्तिमत्व आहे. गावातील कुठच्याही कार्यक्रमाला मदत करणे, विशाल परब असतील या इथल्या तरुण मंडळांना किंवा तरुण जे काय युवक आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात. आणि ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचं जे काय आज चाललेलं आहे ते एक त्यांना उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो असं मी गणेशाचरणी सांगून माझे 2 शब्द पुरे. काय सांगाल, गणपतीला भजनाची जी आवड आहे तुम्हाला, भजन कधी केलंय बसून? 100% आमचा हा जो आज योगायोगाने मेळ आलाय हा आम्ही लहान असल्यापासून माझा घरचा मेळ आहे आणि आम्ही लहान असल्यापासून इथे काही शिकलो. आणि आमचं राणे कुटुंबीय म्हणून आहे, या कुटुंबाने आम्हाला बरंच काय दिलं. त्याच्यापैकी आज आम्ही किती जरी मोठे झालो तरी ह्या कुटुंबाला आम्ही विसरू शकत नाही, माझ्या मंडळाला विसरू शकत नाही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात, देशात मी फिरत असताना माझ्या मंडळाला मी पहिलं प्राधान्य आणि माझी माणसं म्हणून पाहिलं जातं. योगायोगाने आपण सुद्धा कॅमेऱ्याच्या दृष्टीने बघू शकतो. वहिनी तुमच्याकडे येतोय. खरं तर बाप्पाला साकडं घातलं जातं, आज पूजा आहे तुमच्याकडे, उद्या विसर्जन होईल. काय साकडं घातलंय खरं तर बाप्पासाठी? बाप्पाला साकडं मी 100% घातलंय, पण ते मी आज तसं दाखवणार नाही आणि तुम्हाला सांगूही शकत नाही कारण तुम्ही लाईव्ह आहात. जे काय आहे ते जसं पुढच्या वर्षी 2024 मध्ये जेव्हा ते सत्यात उतरेल तेव्हा मी स्वतः तुम्हाला लाईव्ह रिपोर्ट देईन याचा. परंतु हे सगळं एन्जॉयमेंट असेल उद्या 11 दिवसानंतर जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या घरी सावंतवाडीला सगळं कसं मिस करता येईल? नाही, त्यावेळी मात्र ह्याच्यातला एक प्रत्येक क्षण आम्ही एवढा मिस करू की तिथे ते पहिले जसे इथे 11 दिवस सुखद घालवले त्याच्या पुढचे 11 दिवस आम्हाला ते या आठवणुकीचे आणि ते सुखाचे अश्रू
डोळ्यात येतील, कारण हे दिवस पुन्हा तिथे भेटणार नाही, ते पुढच्या वर्षी. मुलं म्हणतात पुन्हा जाऊया घरी, मुलं म्हणतात पुन्हा जाऊया घरी, पण शिक्षण, उद्योगधंदा ह्या सगळ्यांचा विचार करता आपण ते 11 दिवसाचा तो तेवढाच टाइम पिरियड तिथेच थांबून पुढच्या गतीला आपण चालना दिली पाहिजे. नाही तर आयुष्य आहे हे फक्त पूजापाठ करून होत नाही. पुढे आयुष्याला उद्योगधंदा करण्यासाठी माणसाने बाहेर जाऊन परिश्रम केले तरच पुढचे गतिमान होतं आयुष्य. मग ह्या सगळ्याचा विचार करता ते 11 दिवस झाल्यानंतर पुढच्या उद्योगाचा विचार करून आपल्याला गतिमान व्हावं लागतं. त्या पद्धतीत पुढचं आयुष्य व्यतीत करतो. बाप्पा जो आहे साखळ्यातून घातलेले आहे, कसं असेल विसर्जनाचं आणि कसे सहभागी? विसर्जन हे सालाभरताप्रमाणे होईल आणि चांगल्या प्रकारे होईल. थोडस मंडळ पण आमचं आलेलं आहे, या मंडळाचं सुद्धा आपण एक शो घ्यावा, एक त्यांचा स्वर तुम्ही व्हिडिओ कॅप्चर करा. हे सगळे आपल्यासोबत विशाल परब आहे, सगळे कुटुंबीय महाराष्ट्रात एकत्र कुटुंब पद्धती लोप पावत चालली असताना विशाल परब हे जरी महाराष्ट्रात फिरत असले, उद्योग क्षेत्रात मोठे होत असले, तर त्याने आपलं घर जे आहे विसरलं नाही. कारण त्याचे सावंतवाडीमध्ये स्वतःची वास्तू उभी केल्यानंतर आजही त्यांचे वडील आणि त्यांचे 3 भाऊ, त्यांच्या वहिनी, पत्नी आणि सगळे कुटुंबीय अनेक वर्ष एकत्र कुटुंब पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करताना पाहायला मिळतात. कॅमेरामन वेदांत भरत केसरकर, कोकण व्हिडिओ वाढोस. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ऍपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ऍप. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सावंतवाडी शहरातील सार्वजनिक गणपतीचं गुरुवारी रात्री उशिरा विसर्जन करण्यात आलं. मोती तलाव येथे हा सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी गणेश भक्तांनी केली होती. नगर परिषदेतील व्यापारी संकुल व मंडईच्या सुंदरवाडीच्या मोरियासह चितराळीतील राजाला निरोप देण्यात आला आहे.
हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76. 11 दिवसांच्या बाप्पांना वैभववाडीत गुरुवारी रात्री निरोप देण्यात आला. सार्वजनिक गणपतीसह घरगुती गणपतींचं मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. पाहूयात. गणेश चतुर्थी दिवशी आगमन झालेल्या बाप्पांचं 11व्या दिवशी विसर्जन करण्यात आलं. ग्रामीण भागातील घरगुती गणपतींसह शहरातील 3 सार्वजनिक गणपतींना मोठ्या भक्तिभावानं निरोप देण्यात आला. शहरात सार्वजनिक गणपतींची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तांबेवाडी, गोपाळनगर व गणेशनगर येथील 3 सार्वजनिक गणपती भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. डीजेच्या तालावरती आबालवृद्ध थिरकले होते. रात्री उशिरा शुक नदीवरील गणपती घाटावरती या गणपतींचं विसर्जन करण्यात आलं.
आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेशोत्सव. गजाननाचं आगमन होताच कोकणात सर्वत्र जल्लोषाचं व आनंदाचं आगमन असतं. मात्र गणपती बाप्पाला निरोप द्यायची वेळ आली की मात्र मन खूप दुःखी होतं. नुकतंच अनंत चतुर्दशीला काही ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, तर कोकणात काही ठिकाणी आज 11व्या दिवशी गणरायाचं विसर्जन होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती वेंगुर्ला तालुक्यातील आरवली येथील वाळूशिल्पकार रविराज चिपकर यांनी येथील वेंगुर्ला सागर तीर्थ किनाऱ्यावरती वाळूशिल्पाद्वारे गणरायांना पुढच्या वर्षी लवकर या अशी विनवणी केली आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. शिरोडा वेळागर येथील 26 वर्ष रखडलेला प्रकल्प राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अथक प्रयत्नाने मार्गी लागून जमीन मालकांना न्याय मिळत आहे आणि या प्रकल्पाला पर्यावरणपूरक प्रकल्पाला सर्व स्थानिकांचा पूर्ण पाठिंबा असल्याचं माजी आमदार शंकर कांबळे यांनी शिरोडा वेळागर भूमिपुत्र संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. पाहूयात. जे काही अडचणी भूमिपुत्रांच्या माध्यमातून उत्पन्न झालेल्या होत्या आणि त्यासाठी आतापर्यंत सर्व पक्षाच्या नेते मंडळींना आम्ही विनंती, अर्ज करून, सांगणी करून, बोलणी करून त्याचा काहीच परिणाम दिसून येत नव्हता. परंतु गेल्या काही दिवसात सन्माननीय मंत्री महोदय दीपकभाई केसरकर यांनी त्याच्यात लक्ष घातलं आणि तो प्रश्न मिटवण्यासाठी अथक प्रयत्न त्यांचे चालू होते आणि आहेत सुद्धा. त्या अनुषंगाने एक ताज ग्रुपच्या टॉप मॅनेजमेंटची बैठक
भूमिपुत्रांच्या समोर मुंबई येथे घेण्यात आली आणि त्याच्यात ज्या काही लोकांच्या समस्या होत्या त्या भूमिपुत्राच्या नेते मंडळीने, संघटनेच्या नेते मंडळीने त्यांच्यासमोर मांडल्या आणि तो प्रश्न कसा मार्गी लावावा, कसं मिटवावं या संदर्भात बोलणे झाले. भूमिपुत्रांची मागणी होती की आम्हाला वाढीव रेट मिळावा, प्रकल्पाला आमचा मुळीच विरोध नाही आणि ताजच्या मॅनेजमेंटच्या लोकांनी देखील चांगल्या तऱ्हेचं सहकार्य देण्याचं मान्य केले. ज्या छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी आपण सर्व तऱ्हेने प्रयत्न करू अशा तऱ्हेचं आश्वासन त्या मॅनेजमेंटने दिलं. एवढं सर्व झाल्यानंतर त्यांची एक माफक अपेक्षा होती की आम्हाला सर्वे करून द्या, सर्वे केल्यानंतर आम्ही तुमचं पेमेंटच्या बाबतीत जी काय अडचण आहे ती आम्ही पूर्ण करू. आणि सगळे हे होत असताना जवळजवळ त्या 150च्या आसपास असलेले जमीन मालक आणि याच्यापैकी 90% लोकांनी या ठिकाणी कोणताही आक्षेप त्यांचा न घेता या प्रकल्पाला पाठिंबा दर्शवलेला आहे. पण 10% लोकांनी, 10 त्याच्यापेक्षाही कमी लोकांनी या ठिकाणी एक पत्रक काढून त्याला विरोध दर्शवलेला आहे. मला वाटतं बोलण्याने प्रश्न सुटणार आहेत, विरोध करून त्याच्यात काय होणार नाही. 39 सर्वे नंबर त्याच्यात वगळलेला आहे आणि त्यामुळे 39 सर्वे नंबरमधली जी काही लोक आहेत त्यांना यात सहभाग त्यांचा, परंतु काही लोकांच्या या विरोधाला जनतेने पाठिंबा देऊ नये आणि 26 वर्ष रखडलेला हा प्रकल्प पूर्णत्वास जावा याचे फायदे असंख्य लोकांना होऊ शकतात. लोकांना तर पैसे, वाढीव पैसे मिळणारच आहेत, कारण 60 कोटी रुपये देण्याचं ताजच्या मॅनेजमेंटने कबूल केलेलं आहे आणि त्यामुळे साधारण 1.5 लाखाला गुंठा या भावाने सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. इतकंच नाही तर त्या ठिकाणी जी भरती होणार आहे ती देखील प्रत्येक घरातल्या एका मुलाला किंवा माणसाला त्या ठिकाणी त्याच्या योग्यतेप्रमाणे काम मिळण्याचं आश्वासन मॅनेजमेंटने दिलेलं आहे. ज्या लोकांना कमी पैसे असतील, कमी जागा असेल, त्याची एक रकमी सुद्धा रक्कम अदा करायला द्यायला कंपनी तयार झालेली आहे, हॉटेल मॅनेजमेंट तयार झालेलं आहे. आणि असं असताना आपण ही सुवर्ण संधी याचा फायदा उचलला पाहिजे. लोकांना, बेरोजगारांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे त्याचाही फायदा लोकांनी घेतला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी होणारी जी लहान छोटी मोठी जी कामं आहेत ती देखील लोकांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी एक शिरोडा गावात एक चांगला व्यवसाय आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून अन्य छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी होणार आहेत, त्याचा फायदा लोकांनी घेतला पाहिजे. परंतु आडमोठे धोरण ठेवून या ठिकाणी 2-4 माणसं कुठेतरी पुढाकार घेऊन विरोध करतायत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. या वाडीतले लोक विरोध करतायत त्याच वाडीतल्या लोकांना, मी काही लोकांना विचारलं तर ते म्हणतायत की आमचा या गोष्टीला विरोध नाही आहे.
पण काही जे मुंबईकर मंडळी आले ते आम्हाला विरोध करायला भाग पाडत आहेत. तर तसं त्यांनी करू नये. बोलण्याने प्रश्न सुटतात तर ते बोलण्याने सोडवावेत अशा तऱ्हेचं माझं देखील मत आहे. कारण 26 वर्ष रखडलेला हा प्रकल्प या ठिकाणी बोलण्यानेच आता या ठिकाणी सुरू होण्याच्या मार्गावर आहे. तर तुमचेही प्रश्न जे काही असतील त्या वाढीचे तेही प्रश्न त्या ठिकाणी बोलण्याने सोडवावेत. प्रत्यक्ष दीपकभाई केसरकर हे प्रयत्नशील आहेतच, पण त्याचबरोबर आमचा देखील ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न सगळ्या जमीन मालकांचा आणि जी समिती आहे त्यांचा देखील आहे. परंतु कोणी अट्टास करून जर ते मुद्दाम म्हणून काही रखडवायचा प्रयत्न करत असेल तर ते करू नये अशा तऱ्हेचं आव्हान जमीन मालक संघटना आणि माजी आमदार म्हणून मी देखील प्रयत्न करतोय दीपकभाईंना साथ देऊन. तर सगळ्यांनी साथ द्यावी अशा तऱ्हेची मी सगळ्यांना विनंती करतोय. आणि त्याचबरोबर जमीन मालक संघटना देखील तशा तऱ्हेची विनंती करीत आहे. आणि कायद्याच्या कक्षेत जर बोलायचं झालं तर ह्या जमिनी सगळ्या हँडओव्हर MTDCकडे झालेल्या आहेत. त्या आता पुन्हा जमीन मालकांना मिळू शकत नाहीत अशा तऱ्हेचे कायदा सांगतोय. मग त्या कायद्याच्या विरोधात जाऊन जर तुम्हाला लढाई करायची आहे तर तुम्ही काय साध्य करणार हे तुम्ही सर्वसामान्य लोकांनी त्याचा विचार केला पाहिजे. कारण हे साध्य होणं मला तर शक्य वाटत नाही. तर बोलणी करून तुम्ही तुमचे प्रश्न सोडवा. विनाकारण विरोधाला विरोध करून त्या ठिकाणी काही फायदा होणार नाही याची दक्षता या विरोध करणाऱ्या लोकांनी घेतली पाहिजे. आणि सगळ्यांच्या होणाऱ्या फायद्याला आपण जबाबदार राहू नका अशा तऱ्हेची विनंती या ठिकाणी मी आणि सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी करत आहेत. तर प्रकल्पामुळे जो काय फायदा होणार आहे तो फक्त आमचाच होणार नाही तर तुमचा देखील होणार आहे. याची दखल सगळ्या लोकांनी घ्यावी आणि प्रकल्पाला सहकार्य करावं. कोणाचे घराचे कोपरे जात असतील, कोणाच्या संडासाच्या टाक्या जात असतील, विहिरी जात असतील तर ते सगळं वगळण्याचे आश्वासन दीपकभाईने दिलेलं आहे. आणि ते हॉटेल मॅनेजमेंटच्या लोकांनी मान्य केलेलं आहे. मग कशाला विरोध करायचा तेच आम्हाला काही समजत नाही. जर ती नवीन झालेली घरं त्या ठिकाणी उघडली जातील तर तुम्हाला विरोध करायला कारणच राहणार नाही. तुम्ही जर ती काही मागणी केलेली आहे 9 हेक्टर आणि 9 हेक्टर जागा सोडण्यासाठी जर तुम्ही तसे प्रयत्न करत असाल तर ते आता शक्य होणार नाही कायद्याच्या दृष्टीने. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. ईद ए मिलाद निमित्त कणकवली पटवर्धन चौकात माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक अभिद नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वांना सरबत वाटण्यात आलं आहे.
संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. अनंत टी दे रिफ्रेश हमी. खरं म्हणजे किरण सामंत यांच्यासारखे अनेक जण महाराष्ट्रातील शिंदे गटाचे अनेक जण भविष्यामध्ये किरण मशाल हे हातात घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. हे कालच्या किरण सामंत यांच्या स्टेटसवरून दिसून आलेले आहे. या उपर मला अजून काही बोलायचं नाही, पण नक्कीच येत्या काही महिन्यामध्ये शिंदे गटाला खूप मोठं भगदाड रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रामध्ये पडेल आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा शिंदे गटाचं लवकरच विसर्जन करेल हे माहिती असल्यामुळे आता अनेकांच्या हाती मशाल येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.